नमस्कार मित्रांनो, प्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। चला तर आज आपण एक नवीन रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे मसाला दूध कसं बनवायचं, ते पण एकदम सोप्या पद्धतीत आणि घरच्या घरी कमी साहित्यांमध्ये आपण पाहून घेऊयात कसं बनवायचं। चला तर त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहून घेऊयात। आणि आपण मसाला दूध हे नेहमी कोजागिरी पौर्णिमा किंवा आपल्याला जेव्हा मन होईल तेव्हा आपण बनवून पिऊ शकतो। तर चला तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊयात। 5 विलायची घेतलेल्या आहेत, 5 बदाम, 5 काजू घेतलेले आहेत। आता आपण 2 ग्लास दुधापासून आपण मसाला दूध बनवून घेणार आहोत। तर मी एक टोप घेतलेला आहे, त्यामध्ये आपण हे 2 ग्लास दूध ओतून घेऊयात। आता हे दूध आपण गरम करायला ठेवूयात गॅसवरती। पाहू शकता हे दूध गरम करायला ठेवायचंय, मीडियम गॅस ठेवायचंय, थोडंसं उकळून घ्यायचंय हे दूध। तोपर्यंत आपण हे आता हे विलायची सोलून आपण हे सगळं वाटून घेणार आहोत, बारीक कूट करून घ्यायचं ह्याचा। चला तर आता वाटून घेऊयात। तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी हे खलबत्त्यात बारीक कुटून घेतलेलं आहे। तुम्ही मिक्सर मध्येही बारीक करू शकता। आणि चवीनुसार थोडीशी अर्धी वाटी साखर घेतलेला आहे। आता आपलं दूध मस्त असं गरम झालेलं आहे, उकळलेलं आहे। त्यामध्ये आपण टाकणार आहोत हे कुटलेले ड्रायफ्रूट, साखर, आणि हे व्यवस्थित हलवून घ्यायचं। त्याला छान अशी उकळी येऊन द्यायची। आणि आपल्याकडे केशर नसल्यामुळे आपण यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत कलरसाठी, आणि हळद ही आरोग्यासाठी चांगली असते, त्यामुळे आपण हळद टाकणार आहोत। तुमच्याकडे केशर असेल तर तुम्ही केशर टाका। हे व्यवस्थित हलवून घ्यायचंय। आता एक 10 मिनिटं आपण बारीक गॅसवरती चांगलं उकळून देणार आहोत, आटवून घेणार आहोत आपलं मसाला दूध। तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं मसाला दूध हे आटलेलं आहे आणि मस्त सुगंधही वास येत आहे। हे बघा तुम्ही पाहू शकता छान असं उकळलेलं आहे, हे घट्ट झालेलं आहे थोडंसं। चला तर आता आपण ग्लासमध्ये ओतून घेऊयात। तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण एका ग्लासमध्ये आपलं मसाला दूध हे ओतून घेतलेलं आहे। मस्त असं सुगंध वास दरवळत आहे आणि छानही लागतं हे चवीला। अशा प्रकारे तुम्ही माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर घरी बनवून पहा। माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद।